नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. 2 तास चक्का जाम, आंबा बागायतदारांचं आंदोलन स्थगित. ओंकार हत्तीला रोखण्यासाठी गोव्याचा वन विभाग सिंधुदुर्गात. आणि खरात प्रश्नावरून संजू परबांचा ठाकरे शिवसेनेवर पलटवार. आता पाहूया सविस्तर बातम्या. भोंदूबाबा अशोक खरात सोबत माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांचे नेमके संबंध काय आहेत याची सखोल चौकशी झाली पाहिजे. सत्तेतील सहभागी असलेले 9 मंत्री यात असून आमदार केसरकर यांचीही बाजू विसंगत वाटते. यामुळे रामराज्य असणाऱ्या सावंतवाडीचं नाव खराब होत आहे. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजांना वंदन करून केसरकरांची चौकशी करण्यासाठी प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. तसेच मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी अशी ही मागणी करणार असल्याचं ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार यांनी सांगितलंय. आज तुम्हाला बोलवण्याचं एक महत्त्वाचं असं कारण की गेले कित्येक दिवस आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून प्रेस वगैरे असं काहीच झालं नाही. आणि आत्ता महाराष्ट्रात जे काही विषय चालले आहेत ते एवढे घाणेरडे चालले आहेत की जे आपण आपल्या विधानसभेतनं जे आमदार निवडून दिले आणि ते एका खरात प्रकरणात दोषी दिसत आहेत, त्यांचा सहभाग दिसतोय. खरं म्हणजे दीपक केसरकर रामराज्य आणू पाहत होते ह्या विधानसभेवर आणि असं म्हणून ते गेली 17 वर्ष आमदार म्हणून काही कालावधी मंत्री म्हणून सुद्धा कामकाज केलं. आणि ज्यावेळी अशा घाणेरड्या प्रकरणात त्यांचं नाव येतं म्हणजे सावंतवाडी विधानसभेचं एक ह्या विधानसभेला लागलेला कलंक आहे. आणि त्याच्यासाठी तुमच्याशी काही गोष्टी बोलाव्यात म्हणून तुम्हाला आमंत्रित केलं आहे. उद्या आम्ही असं ठरवलं आहे की सावंतवाडी फक्त तालुका रुपेश राऊळ यांच्या नेतृत्वाखाली परमपूज्य जे आपले बापूसाहेब महाराजांचा पुतळा आहे त्यांना अभिवादन करून त्यांना हार घालून आम्ही प्रांतांना तिथून चालत जाऊन एक प्रांतांना निवेदन देणार आहोत की जे केसरकर साहेब आहेत त्यांची या प्रकरणाची असलेली सखोल प्रकरणाबाबत सखोल चौकशी करावी. परत गेली कित्येक वर्षे हे जे बंधू बाबांबरोबर ह्यांचे जे काय संबंध असतील ते तपासावेत आणि यांना ताबडतोब आम्ही मुख्यमंत्र्यांनाच निवेदन पाठवतो. लक्ष नाही, कुठचीच विकास कामं झाली नाही. आणि आता शंका यायला लागली की कुठचीही विकास कामं न करता हे आपल्या ज्या ज्यावेळी निवडणुकी लागतात त्यावेळी अशी काही बंधुगिरीचे उपाय करूनच लोकांना आकर्षित करून निवडून येतात. कारण ज्यावेळी लोकमत त्यांच्या विरोधात असताना एवढ्या मताधिक्याने निवडून एखादी व्यक्ती जाते आणि ते ठामपणे सांगतात की कुणी काय केलं तरी मी निवडून येणार, त्यावेळी अशा काही गोष्टींना वास येतोय. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणून कालचा जो विषय आहे तो दिसतोय. म्हणून उद्या आम्ही एक निवेदन प्रांतांना देणार. बापूसाहेब महाराजांना अशा टाइमी अभिवादन करणार की जे रामराज्य आणि त्यांच्या नावावर दीपक केसरकरांनी राजकारण केलं आणि त्याच नावाला कलंक लावण्याचं काम दीपक केसरकरांनी केलंय हे आता सर्व जनतेला माहीत झालं आहे. त्याच्यामुळे आम्ही सावंतवाडीतील सगळ्या नागरिकांना तुमच्या माध्यमातून विनंती करतोय की तुम्ही ह्या जे आम्ही निवेदन देतोय उद्या बापूसाहेब महाराजांना 10 वाजता आम्ही पुष्पहार अर्पण करू, प्रांतसाहेबांना जाऊन निवेदन देतोय, त्याच्यात तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हा आणि अशा माणसाला ह्या विधानसभेपासून इथून दूर करावं एवढीच आमची मागणी आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आम्ही खास करून इथे बोलवलं आहे. कसं आहे की आम्ही लोकशाही म्हणून ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या निश्चित तशा स्वरूपाच्या करणार. आता जर मंत्रिमंडळात जर बघितलं तर 9 मंत्री त्यात सहभागी आहेत असं दिसतंय. किंवा बाकीची जी नावं आहेत ते काल मुख्यमंत्र्यांचं असं एक स्टेटमेंट येत आहे की मंत्र्यांचा कोणाबरोबर फोटो असू शकतो. पण दीपक केसरकरांच्या बाबतीत काय होतंय की दीपक केसरकरांच्या बाबतीत जे प्रश्न उपस्थित होत आहेत किंवा तिथे जे पत्रकार परिषद होत आहेत किंवा तिथे जे दीपक केसरकर आपण जे म्हणतायत
ती कुठेतरी विसंगत अशी बाजू दिसते आणि दीपक केसरकरांबरोबर कायम त्यांचे फोटो कायम दिसत आहेत. त्याचबरोबर असाही एक वास येतोय की हे जे गुवाहाटीला गेले शिंदे वगैरे सगळे, याचा करता करविता हे दीपक केसरकर आहेत. कारण दीपक केसरकर हे सावंतवाडीत अशी गेली कित्येक वर्ष असे लोक बोलत आहेत की दीपक केसरकर बुवाबाजी गंडे दोरेबी वगैरे जे काय आहेत त्याच्यावरच राजकारण करतात, असं काही गेली कित्येक वर्ष लोक बोलत आहेत. पण त्याच्यावर विश्वास नव्हता आमचा, पण तो आज कुठेतरी आम्हाला तो दिसतोय, खरा असं जाणवतोय. आणि त्याच्यामुळे आम्ही दीपक, आता आम्हाला माहिती आहे ते आता कोण किती कोणाला न्याय देणार हा विषय नाही, पण आमची लोकांबाबत असलेली भावना, लोकांसाठी जे आम्ही काय करतो हे लोकांसाठी लोकांना पटवून देण्यासाठी जो आहे उपक्रम तो आम्ही उद्या करतोय. 100% बुवाबाजीवर निवडून येत आहे. असं नाही तर ते एवढं मताधिक्य घेऊच शकत नाही. कारण विकास तुम्हीच बघा ना, कुठचंही विकास काम न करता एवढ्या 80,000 त्या मताधिक्याने ते निवडून येत आहे. म्हणजे निश्चितच अशा काहीतरी गोष्टी त्यांच्याकडे आहेत की दीपक केसरकरांबरोबर आम्ही गेली 10 वर्ष काम केलं, पण दीपक केसरकरांबरोबर आताचे जे काम करतायत, दीपक केसरकरांबरोबर आता जे नेतेगिरी म्हणून जे वावरत आहेत ते लोक, त्या लोकांचं हे म्हणणं होतं की दीपक केसरकरांच्या विरोधात ज्यावेळेस ते काम करत होते तेव्हा म्हणणं होतं की दीपक केसरकरांच्या हातात हात द्यायचं कबूल नव्हते, ते हातात हात देत नाही. कारण ते असं म्हणतात की ज्याच्या दीपक केसरकरांकडे निवडणुकीत फिरताना हातात हात दिला तर 100% काही ना काही आपल्यावर परिणाम होतो, म्हणून ते हात देत होते. आज ते त्यांचे मांडील बांधून लावून बसतात, आम्हाला कोणाची नावं घ्यायची नाही आणि घेणारही नाही आम्ही, पण त्यांना पण ते अनुभव आहेत. त्याच्यामुळे त्या विषयावर आता काही जास्त बोलण्याची गरज नाही. हे लोकांना माहिती आहे ते सगळ्या गोष्टी आता उघड होत आहेत ना. त्याच्यामुळे दीपक केसरकर आज 100% दिसत आहेत तिथे. दीपक केसरकर काय बाबा आता मांडीला मांडून मांडी लावून बसतात ते तुम्हाला माहिती आहे ना, ते काय सांगण्याची गरजच नाही. ते सगळे म्हणजे काय ते टाम टू वाले वगैरे सगळे आहेतच ना, त्याच्यावर आपण आता काय बोलायचं. आता त्यांच्याबद्दल सावध राहावं. दुसरी गोष्ट मग आता दीपक केसरकरांबाबत, दीपक केसरकरांबरोबर हे बबन साहेब खूप वर्ष काम केलंय, त्यांचे एकदम जवळचे म्हणून काम केलं, निश्चित त्यांना तो अनुभव आला असेल. शिवसेनेमध्ये ज्या अर्थी खरं म्हणजे त्यावेळी दीपक केसरकर ज्यावेळी इथे आमदारकीला राहिले, म्हणजे आमच्याकडून राहिले, त्याच्या अगोदर इथे विधानसभेला शैलेश परब साहेब आपलं चांगलं काम करत होते आणि तेव्हा त्यांचाच हे होता, क्लेम होता. पण निश्चित ज्यावेळी दीपक केसरकर मातोश्रीवर गेले आणि सहज तिकीट मिळून आणलं, त्यात सुद्धा तो रोल असू शकेल. निश्चित ते पक्ष नेतृत्व त्याच्यावर विचार करतील. खरं म्हणजे मिलिंद नार्वेकर हे मुंबई विधान परिषदेवर गेले आहेत आणि पक्ष नेतृत्व त्याच्यावर विचार करतील. तो काय विषय आमचा नाही, पण आम्ही दीपक केसरकरांना निवडून दिलं इथे. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, मुख्यमंत्र्यांचे फोटो आहेत ना त्यांच्यावर, असं आहे की कोणावर कोणाचा फोटो असणं आणि त्यांच्यावर वावरणं याच्यात फरक आहे ना. दीपक केसरकर जे फोटो आहेत आणि दीपक केसरकर जे बोलत आहेत त्याच्यात जर तुम्ही तपासलं तर बरेचसे अंतर दिसत आहेत ना. म्हणजे हा सर्वसामान्य माणूस ते जे अंतर आहे ते निश्चित ओळखू शकतो. ह्या बंधुगिरीला मानत नाही, पण आज ज्या काही सुशिक्षित महिला, ज्या मंत्रालयातील महिला, ज्या शासकीय महिला किंवा जी बाकी एवढे ज्यावेळी त्या गोष्टीकडे आकर्षित होतात त्यावेळी काहीतरी असू शकतं ना. आम्ही निश्चित मानत नाही, पण हे काय होतंय ह्याच्या मागे सुद्धा काहीतरी विषय आहेतच ना. निश्चित पक्ष नेतृत्वाचा तो विषय आहे. माझ्या माहितीप्रमाणे मला असं वाटतंय, माहितीप्रमाणे म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून खराचा दिवस थोडेसे असतील, कारण राजकारणच हे अशा पद्धतीत चाललंय सध्या. त्यामुळे खरात किती दिवस जिवंत राहील हा सुद्धा ज्वलंत प्रश्न आहे. खरं म्हणजे हा विषय एवढा, जर हा विषय चर्चेत राहिला आणि हा विषय जर खरोखरच त्या पद्धतीत तपास झाला तर खरात राहू शकत नाही. नाहीतर जर तपास योग्य दिशेने चालला तर बऱ्याच लोकांची नावं येतील त्याच्यातील. भोंदूबाबा अशोक खरात प्रकरणी आमदार जितेंद्र आव्हाड सत्ताधाऱ्यांवर चांगलेच भडकलेत. अधिवेशन दरम्यान बोलताना आव्हाड काय म्हणाले पाहूया. की महाराष्ट्राची ओळख हजारो वर्ष अनिष्ट प्रथेविरुद्ध उभा राहिलेला महाराष्ट्र अशी होती. आपण इतिहास सांगताना नेहमी बुद्ध अनिष्ट प्रथेविरुद्ध उभा राहिला आणि बुद्ध धर्माची स्थापना केली. इथे भेदभावाविरुद्ध उभा राहिला. इथे बसवेश्वरांना असो, महावीर जैन असो,
तुकाराम महाराज, इथली संत परंपरा, इथला वारकरी संप्रदाय हा नेहमी अनिष्ट प्रथेविरुद्ध उभा राहिला आणि महाराष्ट्राचं एक जगामध्ये आगळं वेगळं असं नाव झालं. पण गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या पायऱ्यांवरतीच काळ्या जादूची चर्चा व्हायची. म्हणजे हा काळाने घेतलेला सूड आहे की काही माहित नाही, की ज्या कायद्याच्या ज्या कायदा मंडळामध्ये ज्या कायद्या केले जातात त्या मंडळाच्या पायऱ्यांवरती आपण काळ्या जादूची चर्चा करायचो. काळ्या जादूला राजश्रय मिळत गेला, काळ्या जादूला राजकीय आशीर्वाद मिळत गेला आणि तो वाढत गेला. फोटोमध्ये चांगल्या चांगल्यांचे फोटो आहेत. इतके वर्ष हे चालू असताना पोलीस इंटेलिजन्सला हे कसं समजलं नाही? पोलिसांनी इथल्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना कसं काही सतर्क केलं नाही की कसं जाऊ नका? एरवी बोंबाबोंब करणारी माणसं आज कुठे आहेत? कारण का हा खान नाहीये, खरात आहे. हा जर खान असता तर ज्या महाराष्ट्रामध्ये आजही अध्यात्माला प्रचंड महत्व आहे, ज्या महाराष्ट्राने देशाला दिशा दिली, समाज सुधारणेची दिशा दिली, बालविवाह विरुद्ध उभा राहिला, स्त्री शिक्षणासाठी उभा राहिला, त्या महाराष्ट्रामध्ये काळ्या जादूला इतका मोठा राजश्रय. मला फक्त बोलायचं एवढंच आहे की महाराष्ट्र बदनाम होतोय. महाराष्ट्र एवढा कधी बदनाम झाला नव्हता. आपण जेफ्री एप्स्टीन बोलतोय, एप्स्टीन फाईल, त्याच्यात पण रक्ताचाच वापर केला गेला. त्याच्यात तर रक्त प्यायलं गेलंय. आपण एप्स्टीन फाईल बद्दल जास्त चर्चा करत नाही, पण एप्स्टीन फाईल मधला सर्वात मोठा प्रकार काय माहितीये? लहान पोरांचं मांस खाल्ले गेलं आणि लहान पोरांचं रक्त प्यायलं गेलं. इथे काय, इथे एक बोट कापले गेलं आणि त्याचं रक्त काहीतरी म्हणे ते कुठेतरी टाकून त्याची पूजा करून मग ते काय करायचं. आणि अनेक जण एक दुसऱ्याची बोट तपासताना बघत होते, मस्करीत करत होते. हे जरा बोट दाखव रे तुझं. म्हणजे इतका संशय विधानसभेमध्ये व्यक्त होत होता. भले ती मस्करी असेल, पण आपलं बोट कापलंय काय लोक दाखवायचे, माझं बोट नाही कापलं, माझं बोट नाही कापलं. कुठे गेला तुमचा तो तुकारामाचा महाराष्ट्र? आणि नाशिक सारख्या पुण्यनगरीत हे घडतंय. आणि काय मालमत्ता हो त्याची? ही मालमत्ता अशीच आली. हे बघा, महाराष्ट्राने नैतिकता बघितलेली आहे. नैतिकतेच्या आधारावरती अनेक राजीनामे बघितलेत. नुसतं हायकोर्टाचं एक स्ट्रिक्चर आले तर राजीनामा देणारे मुख्यमंत्री बघितलेत. एक वाक्य तोंडात गेलं म्हणून आर पाटलांचा राजीनामा बघितलाय. ताजमहालला गेलेल्या विलासराव देशमुखांचा राजीनामा बघितलाय. अरे इथे तर काळी जादू करणाऱ्या बरोबर पूजा करतानाचे तुमचे फोटो आलेत. नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा मागणं तर लांबच राहिलं. कोण मागणार, कोणाचा मागणार आणि कोण देणार? म्हणजे आज उद्या आणि परवा विधानसभेचा शेवटचा दिवस आहे. मला वाटतं उद्यापासून खराची चर्चा पण होणार नाही. जसं माझं मत आहे की एप्स्टीन फाईल बंद होण्यासाठी म्हणूनच अमेरिकेने इराणवर हल्ला केला. इराणवरती हल्ला करण्याचं दुसरं कुठलंच कारण नव्हतं. एप्स्टीन फाईल मध्ये जगभरातल्या नेत्यांचे जे काही विकृत चाळे आहेत आणि लहान पोरांचा मासाचा खिमा करून त्याचा पॅटीस खायचं आणि त्यांचं रक्त शोषून ते स्वतःच्या अंगात टाकायचं, हे जे एप्स्टीनचा जो काही प्रकार होता तो जगासमोर येऊ नये आणि त्याच्यामध्ये मोठी मोठी नावं गुंतली आहेत, त्यांची नावं बाहेर येऊ नये म्हणून इराण आणि इस्रायल आणि हे सगळं युद्ध झालेलं आहे. पण ज्या संख्येने बायकांची संख्या बाहेर येते त्या खरातांच्या प्रकरणामध्ये, ते तर तोंडात बोट घालण्यासारखं आहे. तो एप्स्टीनला मागे टाकून दिलाय. प्रश्न आहे की तुम्ही किती जवळ होतात त्यांच्या? तुम्हाला हे माहित नव्हतं काय सगळं प्रकरण? एवढ्या जबाबदार माणसाला हे सगळं प्रकरण माहित असताना पण महाराष्ट्रापासून ते लपून ठेवणं. तर खान असतं ते एव्हाना त्याचं ते मिरगाव जाळून टाकलं असतं, त्याचं घर जाळून टाकलं असतं, काय काय झालं असतं. मला त्याच्यात जायचं नाहीये. पण ही विकृत मानसिकता ही कुठल्याही धर्माची असते असो. जे राज ठाकरे बोलले तेच सत्याची ठेचून काढली पाहिजे. ती पार त्याचा चोळा चेंदामेंदा करून टाकला पाहिजे. पण वाईट या गोष्टीचं वाटतं, ज्या अनिष्ट प्रथेविरुद्ध महाराष्ट्र उभा राहिला, वारकरी चळवळ उभे राहिली, स्वतः महात्मा फुले उभे राहिले, त्या अनिष्ट प्रथेला राजश्रय मिळतो
आणि त्याचा एवढा मोठा गवगवा होतो आणि आपल्याच संविधानावरती हात ठेवून शपथ घेणारे मंत्री महोदय रात्री जाऊन 3:30 वाजता तिथे पूजा करतात. अजून काय बोलावं याच्यावर. सातारा प्रकरणावर अनिल परबांनी मंत्री शंभूराज देसाईंना चांगलंच घेरलंय. पाहुयात काय म्हणाले अनिल परब. चर्चेवरच ऑब्जेक्शन आहे. या राज्यामध्ये मंत्री मार खात आहेत आणि एवढी वाईट परिस्थिती आहे मंत्र्यांची. भारतीय जनता पक्षाचं नाव घ्यायला घाबरतायत. कोण पोलिसाची हिंमत होते. पोलीस हे प्यादे आणि पोलीस हे प्यादे. या पोलीस मारतो तुम्हाला आणि तुम्ही मूग गिळून गप्प बसताय. कुठे गेला तुमचा स्वाभिमान, कुठे गेला तुमची बंडखोरी वृत्ती. आणि मला वाईट तर वाटतं राष्ट्रवादीने देखील मार खाल्लाय. म्हणजे फक्त शिवसेनानेच मार खाल्ला नाही, राष्ट्रवादीने मार खाल्लाय. जो तुम्ही निर्णय त्यावेळेला घेतला, तुम्ही दोघे बाहेर पडा सत्तेत ना, मग कळेल. पण आज भारतीय जनता पक्ष तुम्हाला चिरडून काढतेय आणि तुम्ही भारतीय जनता पक्षाचं नाव घ्यायला देखील घाबरताय. मार खाताय मंत्र्यांचा. मंत्री मार खातोय. आणि जर मंत्री मार खात असेल आणि या सभागृहामध्ये आपल्याकडे संरक्षण मागत असेल, हे सभागृह मंत्र्यांनी संरक्षण मागायचंय का सर्वसाधारण आमदारांनी मागायचंय? आमदार पायऱ्यांवरती सरकारच्या विरोधात, मुख्यमंत्र्यांच्या विरोधात 289 कडे 289 का बोलतो? अभूतपूर्व परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. आणि जेव्हा अभूतपूर्व परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होते त्यावेळेला हा विषय 289चा होतो. भारतीय जनता पक्षाकडनं तुळवले जात आहेत, स्वतःला वाघ समजतायत. हे वाघ आता गेले कुठे? शेपटी घालून बसलेले आहेत. कोणाची हिंमत होत नाही भारतीय जनता पक्षा. आणि दुसरा विषय असा आहे की विशेष बैठकीमध्ये या आसनावर ना माननीय उपसभापतींनी एका IPS अधिकाऱ्याला सस्पेंड करायचे निर्देश दिलेले आहेत. आताच काही दिवसापूर्वी खालच्या सभागृहामध्ये तालिका अध्यक्षांनी एका IAS ऑफिसरला सस्पेंड केलं आणि नंतर नामुष्किरीने त्या IAS ऑफिसरला परत घेतलं. तुम्हाला तुमचे अधिकार जर वापरायचे असतील तर ज्या अधिकारात खाली आपण पिटलो गेलोय, मार खाल्लाय, तेच अधिकार पुन्हा तुम्ही इकडे वापरताय. माझं म्हणणं आहे मिसयूज ऑफ पॉवर आहे. का अविश्वासाचा ठराव आणू दे उपसभापतींवरती? ऑलरेडी आमचा एक अविश्वासाचा ठराव पेंडिंग आहे. त्याच्यामुळे अविश्वासाचा ठराव आणण्याची आम्हाला परवानगी द्यावी. या सभागृहामध्ये मी बघितलेलं आहे, परमवीर सिंगने ज्यावेळेला कल्याणच्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या फक्त थोडा त्रास दिला म्हणून यांच्या नेत्यांनी भर व्यासपीठावरती राजीनामा दिला होता. कुठे गेलं ते शौर्य? कुठे गेली ती ताकद? का फक्त शिवसेनेबरोबर दादागिरी करायची आणि भारतीय जनता पक्षासमोर शेपटी घालायची? हे ह्या सभागृहात मी कधी बघितलं नव्हतं. आज शहीद दिन आहे म्हणून हा विषय मला आज सभागृहासमोर आणावासा वाटतो. आणि 289, अरे शहीद व्हायचा दिवस आहे. आज जर तुम्ही राजीनामा दिलात आणि सत्तेतनं बाहेर पडलेत, तुमची सत्ता जर आज तुम्ही लाट मारून जर बाहेर पडले तर आम्ही तुम्हाला भगतसिंगाच्या जागी बघू की तुमची देखील ताकद आहे सत्ता सोडण्याची. अरे काय हिंमत आहे तुमची सत्ता सोडण्याची? आज दाखवण्याची ताकद. दोन्ही राष्ट्रवादी जागे, राजे मार खातात. 2 राजांनी मार खाल्ला. उदय सामंत बोला ना. सभापती महोदय एखाद्या आम्ही तुमच्यासमोर संरक्षण मागितलं. आम्ही समजू शकतो, आम्ही विरोधी आहोत, आम्ही कमजोर आहोत, परंतु छाती फाडून दिवसा उदय सामंत बोलायचं नाही का आपल्याला? बोलतो ना, त्यांचं रेकॉर्डवर नाही. आता तुम्हाला बोलायला मी रेकॉर्डवर नाही. ठीक आहे. सभापती महोदय, एखाद्या आयुधानं काही गोष्टी मांडणं मी समजू शकतो, पण ह्या गोष्टी मांडत असताना आम्ही जो कन्क्लूड करा. कन्क्लूड करतो. सभापती मध्ये माझा माईक बंद केलेला आहे. अरे माझा आवाज दाबण्यापेक्षा तुमच्या बाजूला जे तुमचा आवाज दाबतात ना त्यांच्या एकदा तरी कानाखाली मारून बघा. अरे ही हिंमत दाखवा कधीतरी. का फक्त आमच्या समोर? त्यावेळेला काय झालं ते आता परत त्याच्यावरती वेगळी डिबेट. 289 तुम्ही सविस्तर मला परवानगी द्या. 2.5 तासाची चर्चा लावा. याच्यामध्ये सविस्तर मी बोलतो. स्वाभिमान, उठाव, सगळ्या गोष्टी. राज्यात काय चाललंय? सर्वसाधारण नागरिक म्हणतोय अरे मंत्री मार खातोय, मला काय संरक्षण मिळणार आहे? मंत्री मार खातायत, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मार खातायत, मंत्री मार खातायत. म्हणून माझं मत असं आहे की याच्यावरती आपण सविस्तर चर्चा, कुठल्या आयुधाखाली मला परवानगी देणार ते आपण जरा निर्देश द्यावेत.
म्हणजे माझं भाषण मी संपवतो. आणि जे माझं भाषण रेकॉर्ड झालेलं नाहीये ते काय रेकॉर्ड नाही झालंय त्याची मला पुनरावृत्ती या माझ्या पुढच्या चर्चेमध्ये घ्यायला परवानगी द्यावी. मुंबई गोवा महामार्गावर सकाळी पावशी घावनळे फाट्याजवळ अज्ञातांनी टायर पेटवून दिल्याची खळबळजनक घटना घडली. ऐन महामार्गावरच टायरला आग लागल्यामुळे गोव्याकडे जाणाऱ्या लेनवरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पावशी घावनळे फाट्याजवळ अज्ञातांनी महामार्गावर टायर आणून पेटवून दिले. आगीमुळे आणि धुरामुळे या मार्गावरील वाहनांना मोठा अडथळा निर्माण झाला. एका बाजूच्या लेनवरील वाहतूक थांबल्यानं महामार्गावर काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. एकीकडे महामार्गावर नांदगाव इथं आंबा बागायतदारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको केला होता. या आंदोलनाची धग सुरू असताना दुसरीकडे कुडाजवळील पावशी इथं अज्ञातांकडून टायर पेटवण्याचा प्रकार घडल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हा प्रकार बागायतदारांच्या आंदोलनाचाच एक भाग आहे की यामागे आणखीन काही कारण आहे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. महामार्गावर टायर पेटवल्याची माहिती मिळताच कुडाळ पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत पुढील कार्यवाही सुरू केली. यामागे नेमकं कोण अज्ञात आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत. रत्नागिरीकरांचं अनेक वर्षांचं स्वप्न असलेली विमानसेवा आता प्रत्यक्षात येण्याच्या उंबरठ्यावर असून रत्नागिरी विमानतळ येथील टर्मिनल इमारतीचं काम अंतिम टप्प्यात पोहोचलंय. येत्या मे महिन्यात येथून विमान उड्डाण सुरू होण्याची दाट शक्यता व्यक्त होतीये. विमानतळ परिसरात सध्या युद्ध पातळीवर काम सुरू असून सुमारे 25 एकर क्षेत्रात 35,000 चौरस फूट क्षेत्रफळाचे भव्य टर्मिनल उभारलं जात आहे. इमारतीवरील सिलिंगचं सुमारे 62% काम पूर्ण झालं असून भिंतीचं काम वेगानं सुरू आहे. लवकरच रंगरंगोटीला सुरुवात होणार आहे. हे काम वेळेत पूर्ण करण्यासाठी सुमारे 200 कामगार आणि 20 अभियंते कार्यरत आहेत. प्रकल्पाची गुणवत्ता राखण्यासाठी कामाचं विभाजन विविध कंपन्यांमध्ये करण्यात आलंय. मुख्य इमारतीचं काम न्याती कंपनीकडे असून अंतर्गत रस्त्यांची जबाबदारी SS पाटील कंपनीकडे देण्यात आली आहे. सध्या रस्त्यांचं सपाटीकरण सुरू असून पुढील टप्प्यात डांबरीकरण केलं जाणार आहे. तसेच संपूर्ण विमानतळाच्या प्रकाश योजना आणि विद्युत कामांची जबाबदारी सोनी इलेक्ट्रिककडे सोपवण्यात आली आहे. या प्रकल्पासाठी पालकमंत्री उदय सामंत यांनी विशेष पाठपुरावा केलाय. राज्य शासनाच्या निधीतून कामाला गती मिळाली आहे. प्रशासनाच्या नियोजनानुसार एप्रिल अखेर सर्व तांत्रिक आणि बांधकाम प्रक्रिया पूर्ण होणार असून मे महिन्यापासून रत्नागिरीतून विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे. या प्रकल्पामुळे जिल्ह्यातील पर्यटन आणि अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळणार असून स्थानिक नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. सन्माननीय माझे मित्र रुपेश राऊत यांनी आता प्रेस घेतली. ते उबाटाचे विधानसभा प्रमुख आहेत आणि त्यांनी असं म्हटले की खराबचे आणि दीपकबाईंचे संबंध असल्यामुळे आम्ही उद्या मोर्चा काढणार, आंदोलन करणार, आमदारकीचा राजीनामा करणार अशी त्यांनी प्रेसच्या माध्यमातून वक्तव्य केलेली आहे. तर मी त्यांना सांगू इच्छितो की जे मिलिंद नार्वेकर आहेत त्यांचे सुद्धा फोटो या खरात बरोबर महाराष्ट्रातल्या जनतेने बघितलेले आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही सर्व पक्ष मोर्चा काढता तर त्यांचा सुद्धा विषय घ्या, कारण तुमचे जे नेते आहेत महाराष्ट्राचे मिलिंद नार्वेकर आणि तुमचे प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांनी सुद्धा त्यांना 40 किलोमीटरवरनं पाणी आणून दिलं. त्याच्यामुळे त्यांचा सुद्धा निषेध करा. उगाच कोणाला तरी टार्गेट करू नका. केसरकर साहेब हे देवभक्त आहेत. आम्ही त्यांच्याबरोबर फिरत असतो. कुठचंही मंदिर दिसलं की ते तिथं थांबतात, दर्शन घेतात. कोणाच्या कपाळावर लिहिलेलं नसतं कोण काय आहे ते. म्हणून उगाच आरोप करू नयेत. आणि जर माहिती असलं आणि तरी परत कोण गेलं तर आपण त्याला आरोपी म्हणू शकतो. जोपर्यंत चोरी होत नाही, कोण चोरी करत नाही, तोपर्यंत आपण त्याला चोर म्हणू शकत नाही. आता तो खरा चोर ठरलाय, आता कोण जाणार नाहीत आणि मंदिर होतं वाटेत शिर्डीला जाताना, म्हणून केसरकर तिथे थांबायचे. या विषयात केसरकर साहेबांचा काडी मात्र संबंध नाही. रुपेश रावत मी सांगू इच्छितो की तुमचे मिलिंद नार्वेकरांनी जी काय कर्म केली खरात बरोबर ती आधी पहिली तुम्ही बघा.
त्याचप्रमाणे तुमचे नेते उद्धव ठाकरे यांनी 40 किलोमीटर पाण्याची लाईन कशी काय दिली ते पण तुम्ही बघा आणि नंतरच काहीतरी राजकारण म्हणून राजकारण करू नका. तुमचा पक्ष इथं संपलेला आहे. या संपलेल्या पक्षाने जिवंत आपण व्हावं म्हणून काहीतरी प्रयत्न करू नका. समाजोपयोगी कामं करा एवढंच मी त्यांना सांगू इच्छितो. जिल्ह्यात काँग्रेस जिल्ह्यात आहे काँग्रेस. कोणी मागणी केली? काय काय मागणी केली? त्यांनी डिपॉझिट जप्त झाले, 16 मतं पडली. त्यांना काय बोलताय तुम्ही? 16 मतं पडलेल्यांच्यावर मी बोलणार नाही. पुढे घ्या. 16 मतं पडतात, मागच्या वेळी डिपॉझिट जप्त, आता डिपॉझिट जप्त, त्यांच्यावर आम्ही बोलणार नाही. बाहुबली टस्कर छोट्या मादीसह बांबर्डे परिसरात वावरतोय, तर मोठी मादा आणि लहान पिल्ले घोटगेवाडी परिसरात ठाण मांडून आहे. ओंकार हत्ती पुन्हा एकदा गोवा हद्दीत शिरून माघारी फिरल्याची माहिती समोर आली आहे. सध्या सावंतवाडी तालुक्यातील डोंगरपाल भागात वावरतोय. ओंकार हत्तीनं गोवा राज्य आणि सावंतवाडी तालुक्यात उपद्रव माजून 3 महिन्यांपूर्वीच दोडामार्ग तालुक्यात दाखल झाला होता. त्यानंतर तो गणेश टस्कर आणि मोठ्या मादेसह हत्तींच्या कळपात स्थिरावला होता. बाहुबली टस्कराचे तिलारी खोऱ्यात आगमन झालं आणि त्याला पाहताच गणेश टस्करानं धूम ठोकली. बाहुबली टस्कर हा छोट्या मादेसह कळपापासून विभक्त झाला. त्यानंतर ओंकार हत्तीही कळपातून वेगळा होऊन प्रथम परमे त्यानंतर सासोली परिसरात पोहोचला. ओंकार गोवा हद्दीत पोहोचल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली होती. मोठी मादा, 2 पिल्ले आणि बाहुबली लहान मादा हे शुक्रवारी पहाटे 4:30च्या सुमारास मोर्ले परिसरात एकत्र पाहायला मिळाले होते. त्यानंतर ते पुन्हा विभक्त झाले. बाहुबली आणि छोटी मादा हे बांबर्डे गावात पोहोचले, तर मोठी मादा ही 2 पिल्लांसह घोटगेवाडी परिसरात ठाण मांडून आहेत. ऐन काजू हंगामात हत्तींचे 3 कळप झाले असून शेतकरी मात्र कमालीचा धास्तावलाय. तर गोव्यात गेलेला ओंकार हत्ती रविवारी सायंकाळी सासोली कळणे सड्यावर दाखल झाला होता, तर सोमवारी डोंगरपाल भागात असल्याची माहिती आहे. गोवा वन विभाग, दोडामार्ग वन विभाग हे पथक सीमेवर तैनात आहे. ओंकार आता कोणत्या दिशेनं जाणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. आंबा काजू बागायतदारांचं रणरणत्या उन्हात आंदोलन करावं लागलं. नांदगाव इथं मुंबई गोवा हायवेवर चक्काजाम करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येनं आंबा काजू बागायतदार एकवटले. फक्त मंत्री महोदयांनी आपली भूमिका मांडली, त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा भूमिका आपली मांडली नाही. आणि मग आंबा बागायतदारांना कसा न्याय मिळणार? बंद दाराआड काय चर्चा झाली हीच शेतकऱ्यांना समजली नसेल. त्यांनी स्वतःहून सांगितलं की 93 कोटीचा धंदा आम्ही या शेतकरी बागायतदारांच्या जीवावर करतो. जर 93 कोटीचा धंदा जर तुम्ही करताय, आजपर्यंत तुम्ही त्यांना एवढं लुटलाय, तर मात्र तुम्ही यांच्याकडे वसुलीला तगादा घालावताय. कारण या वर्षी तुम्हाला माहिती आहे की 90% पीक हे आंबा बागायतदारांना मिळालेलं नाही. खरं म्हणजे मी आणखीन एक प्रश्न मांडेल या ठिकाणी. मला उपस्थितांमध्ये पैसे देऊन पाठी घेऊन निवडून आले ते कशाला येणार आहेत तुमच्यासाठी? तुमची कळकळ त्यांना काय समजणार आहे? म्हणजे हे आंदोलन सरकारच्या विरोधात आहे, शिस्त झालं आहे. आणि ते सत्ताधारी आहेत, तुम्हाला नोटिसा काढल्या आहेत. पोलिसांच्या नोटीस सगळ्यांना बघता, आमच्या सकट सगळ्यांना बसलेल्या आहेत नोटिसा. मग तुम्ही सरकारच्या विरोधात आंदोलन आहे म्हणून नोटिसा काढताय ना. म्हणजे हे आंदोलन हे सरकारच्या विरोधात आहे, या लोकप्रतिनिधीच्या विरोधात आहे. एकही लोकप्रतिनिधी तुमचा इथे
नांदगावात 2 तास चक्काजाम केल्यानंतर आंबा बागायतदारांनी हे आंदोलन स्थगित करत असल्याची भूमिका जाहीर केली. जिल्हाधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर शेतकरी नेते राजू शेट्टींनी ही भूमिका जाहीर केली. मात्र नुकसान भरपाई न मिळाल्यास पुढील आंदोलन वर्षावर करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. 100% जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांना रस्त्यावर यावं लागलं आणि घाई गडबडीनं मुख्यमंत्री कार्यालयाच्या बरोबर संपर्क साधून त्याने मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं या ठिकाणी जे पत्र दिलं हे आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यातलं यश आहे. कोकणातल्या शेतकऱ्याला आम्हाला मदत मिळवून द्यायची आहे. जवळपास 2000 कोटी रुपये वेंगुर्ल्यापासून पालघरपर्यंतच्या शेतकऱ्यांना द्यावे लागणार आहेत. तेव्हा एवढा निर्णय घेत असताना वित्त विभागातून मग मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत सगळे प्रस्ताव यायला कदाचित वेळ लागू शकतो. मध्ये 2-4 दिवस सुट्ट्या लागल्या म्हणून अजून 2 दिवस अवधी द्यावा असं प्रशासनाकडून विनंती करण्यात आली आणि शेवटी प्रश्न सुटण्याशी मतलब आहे. मात्र कसल्याही परिस्थितीत हेक्टरी 5 लाख किंवा कलमाला 5000 रुपये आणि काजूला हेक्टरी 3 लाख रुपये याच्या खाली आम्ही येणार नाही. मग केंद्र सरकारचा थोडा हिस्सा असून दे, राज्य सरकारचा असून दे, ते दोन्ही सरकारने मिळून ठरवावं. परंतु आम्हाला 5 लाख रुपये हेक्टरी पाहिजेत ही आमची भूमिका आहे. आणि असा निर्णय उद्या 24ला किंवा 25ला सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी घोषित करावी. कारण विधिमंडळाचं अधिवेशन चालू असल्यामुळं आणि आज कामकाज होऊ शकत नसल्यामुळं आज घोषणा करता आली नसेल. आम्ही तांत्रिक बाब लक्षात घेऊ. परंतु उद्या आणि परवा जर का ही घोषणा नाही झाली मग मात्र 26 तारखेनंतर पुन्हा ओरसला एक व्यापक बैठक घेऊन आता निर्धार आणि निकराचा लढा हे मुख्यमंत्री कार्यालयाला धडक हा आमचा असणार आहे. आणि त्याची तारीख आम्ही जर 2 दिवसामध्ये सरकारने निर्णय घेतला नाही तर 26 किंवा 27ला बैठक घेऊन ठरवू. आता तुम्ही संवादाची मात्र संघर्ष अटळ आहे. फसवणूक झाली तर संघर्ष अटळ आहे. जिल्ह्यामध्ये फक्त सिंधुदुर्ग नव्हे, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, त्याचबरोबर पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यातला सुद्धा, सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आंबा काजू मोठ्या प्रमाणामध्ये होतो. त्या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन मुंबईला आम्ही धडक देणार आहोत. तर अनेक शेतकऱ्यांना या संदर्भात नोटिसा काढल्या होत्या आजच्या आंदोलनासंदर्भात. तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे गुन्हे दाखल करू नका अशा पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्थेला कसलाही धक्का न लावता सविनय कायदेभंग काय असतो हे आम्ही दाखवून दिलेला आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं कोकणातल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. त्यामुळं आम्ही त्यांना विनंती केली की एकाही शेतकऱ्यावर गुन्हा दाखल करू नका. तुम्ही 2 पावलं पुढं आला, आम्ही 2 पावलं पुढं येतो आणि आमचा बेमुदत रस्ता रोको मागे घेतो असं आम्ही प्रशासनाला सांगितलं आहे. त्यांनी तसं आश्वासन दिलेलं आहे. यात फसवणूक झाली तर भविष्यातल्या आंदोलनामध्ये प्रशासनाला कसा झटका द्यायचा याचा 30 वर्षाचा आमच्याकडं अनुभव आहे. 3 तास तुम्ही हा रोको चक्काजाम केलं, त्यामुळेच हे सरकार भाग पडले का तुम्हाला? निश्चितच. कारण कालपर्यंत सरकार नोटिसा देत होतं, भीती घालत होतं. काही शेतकऱ्यांना खाणीमध्ये उत्खनन केलं म्हणून दंड करत होतं, काहींनी माती उत्खनन केलं म्हणून दंड करत होतं. जेणेकरून दहशतीमुळं शेतकऱ्यांनी आंदोलनामध्ये सहभागी घेऊ नये. तेही सगळे जे काही त्यांनी दंड केले ते दंड मागे घेण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे आणि म्हणून आम्ही गप्पा बसलेलो आहोत. जिल्हाधिकाऱ्यांनी जे पत्र दिलं त्या पत्रामध्ये नेमका काय आश्वासन दिलं आणि काय उल्लेख केला? जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की मुख्यमंत्र्यांच्या लेवलला जी बैठक झाली त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे अधिवेशन संपण्यापूर्वी हे पत्र माझ्याकडे आहे. त्याच्यावर जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक आणि जिल्हा उपनिबंधक यांच्या सह्या आहेत. ते पत्र असं आहे की
जर सरकार पातळीवर निर्णय घ्यायची प्रक्रिया चालू आहे आणि त्याची घोषणा ही विधिमंडळाच्या सभागृहामध्ये होणार आहे आणि ते अधिवेशन संपण्यापूर्वी होणार आहे. अधिवेशनाचे फक्त 2च दिवस राहिले आहेत आणि त्याची वाट बघावी असं म्हटलेलं आहे. जे सावकारी करणारे व्यापारी आहेत त्यांच्या विरोधात शेतकऱ्यांच्या तक्रारी झाल्या तर मुंबईचे उपनिबंधक, सहनिबंधक आणि सिंधुदुर्गचे सहनिबंधक बसून अशा व्यापाऱ्यांच्यावर सावकारीचा गुन्हा दाखल करून त्यांचं लायसन रद्द करण्यासंदर्भामध्ये आश्वासन दिलेलं आहे. जे निकृष्ट दर्जाची खतं विकतात, औषधं विकतात, त्याचे सॅम्पल आणि तक्रारी जर शेतकऱ्यांनी दिल्या तर दहाडी टाकून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असंही पत्रामध्ये म्हटलेलं आहे. आणि सरसकट कर्जमाफीच्या संदर्भामध्ये हा शासन स्तरावरचा निर्णय आहे, शासनाला आपल्या भावना कळवतो असं म्हटलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंबा बागायतदारांच्या प्रश्नासाठी राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली चक्काजाम आंदोलन करण्यात होतं. कणकवली तालुक्यातील याच नांदगाव येथे हे आंदोलन करण्यात आलं आणि एकंदरीत जर बघितलं तर कणकवलीमध्ये या ठिकाणी आंदोलनकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित, शेकडो कार्यकर्ते आणि आंदोलनकर्ते उपस्थित, राजकीय नेते देखील उपस्थित, माजी आमदार वैभव नाईक असतील, सुशांत नाईक असतील, संदेश प्रकाश हे देखील होते. आंबा बागायतदारांची देखील मोठी संख्या येथे होती आणि त्याच दरम्यान आपण बघितलं तर हे आंदोलन पहिलं नांदगाव येथील एक पेट्रोल पंपासमोर सुरू होतं, बैठक आंदोलन सुरू होतं आणि त्यानंतर प्रशासनाकडून चर्चा सुरू होती पण कुठलीही ठोस भूमिका निवडत नव्हती. प्रशासनाने वाहनं जी आहे जी वाहतूक आहे ती अन्य मार्गाने वळवली, त्यामुळे आंदोलनावर तसा कुठलाचा परिणाम होऊ दिला नाही, म्हणजे वाहतुकीवर कुठला परिणाम होऊ दिला नाही. त्यानंतरच बघितलं तर आंदोलनाने थोडंसं भूमिका बदलण्यात आली आणि राजू शेट्टी यांनी चालत आंदोलन केलं आणि तब्बल 1.5 ते 2 किलोमीटर, त्याच्यापेक्षा जास्त किलोमीटर अंतर हे राजू शेट्टी आणि त्यांचे सहकारी हे चालत आंदोलन केलं आणि त्यानंतर जिल्हाधिकारी धोंडमिसे मॅडम आहेत त्या या ठिकाणी आल्या, त्यांनी या आंदोलनकर्त्यांना भेट दिली, राजू शेट्टी यांची चर्चा देखील केली. त्यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी यांनी एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये असं दिलेलं आहे की प्रशासनाने 2 जे अधिवेशन आहे ते अधिवेशन संपायच्या आधी 2 दिवसात ठोस भूमिका घेतली जाईल आणि त्यानंतरच निर्णय घेतले, वेगळं पॅकेज देखील दिलं जाईल असं एकंदरीत सांगितलेलं आहे. त्यानंतर तात्पुरतं हे आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे पण 2 दिवसानंतर राजू शेट्टी यांनी सांगितलं आहे हे आंदोलन तीव्र करण्यात येईल. सिंधुदुर्गातील सर्व जे शेतकरी आहेत, रत्नागिरी ते रायगडचे शेतकरी आणि मुंबईतील कोकणवासी जे आहे सगळे आहेत ते आता वर्षा बंगल्यावर आंदोलन करतील मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी असा देखील एक इशारा दिला आहे. एकंदरीत हे आंदोलन आज तात्पुरतं स्थगित करण्यात आले तरी शेतकरी आपल्या भूमिकेवर ठाम आहे. राजू शेट्टी यांच्या मार्गाने हे आंदोलन पुढच्या आंदोलनाची दिशा ठरणार असं देखील सांगण्यात आलेलं आहे. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. सावंतवाडी नगर परिषदेच्या जनरल जगन्नाथराव भोसले शिव उद्यानातील खेळण्यांच्या दुरवस्थेचा फटका एका निष्पाप चिमुकलीला बसलाय. तुटलेल्या घसरगुंडीचा पत्रा लागून ती चिमुकली गंभीर जखमी झाली आहे. रविवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. अर्थसंकल्पात आर्थिक वर्षात उद्यान परिसर देखभालीसाठी 35 लाखांची तरतूद करत चालू वर्षी तितकीच रक्कम खर्ची घालून घडलेल्या या प्रकारानंतर प्रशासनाच्या भोंगळ कारभाराबाबत नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. रविवारी ती चिमुकली आपल्या पालकांसोबत उद्यानात खेळण्यासाठी गेली होती. यावेळी घसरगुंडीचा पत्रा तुटलेला असतानाही दुरुस्ती करण्यात न आल्यानं खेळत असताना पत्रा चिमुकलीला लागला. यात ती जखमी झाली. उद्यानातील खेळण्यांच्या सुरक्षिततेबाबत विरोधी गटाचे नगरसेवक देव्या सूर्याची यांनी यापूर्वीच प्रश्न उपस्थित केला होता. तसेच उद्यानात येणाऱ्या नागरिकांनीही रीतसर लेखी तक्रार प्रशासनाकडे केली होती. मात्र प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलं. चिमुकल्यांच्या सुरक्षेपेक्षा इतर काम मुख्याधिकारी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना महत्त्वाची वाटल्याचा आरोप होतोय. चिमुकलीच्या अपघाताला जबाबदार कोण असा सवालही नागरिकातून विचारला जातोय. शिव उद्यानात दररोज शेकडो मुलांसह नागरिक येत असतात. मात्र नादुरुस्त झालेल्या खेळण्यांमुळे चिमुकल्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. दुसरीकडे लाखो रुपये उद्यान परिसर देखभालीसाठी खर्च होत आहेत. यंदाच्या 2026-27 साठीच्या अर्थसंकल्पात देखभालीसाठी 35 लाखांची तरतूद करण्यात आली आहे. प्रशासकीय राजवटीत 58,000 रुपये सार्वजनिक उद्यान खेळणी दुरुस्तीसाठी खर्ची घातले. तर आता अंदाजपत्रकात 1 लाखांची तरतूद करण्यात आलेली असताना झालेला प्रकार बघता
प्रशासनानं नेमकी दुरुस्ती कशाची केली असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान मुख्याधिकारी विनायक औंधकर म्हणालेत, या प्रकाराची माहिती आताच आपल्याला मिळाली. नादुरुस्त खेळणी वापरास बंद ठेवणं आवश्यक होतं असं सांगत कर्मचाऱ्यांच्या कामावर त्यांनी नाराजी व्यक्त केली. तसेच दुरुस्ती न करता येत्या 15 दिवसात नवी खेळणी इथे बसवण्यात येणार आहे. त्यासाठीची निविदा प्रक्रिया पार पाडण्याची कार्यवाही सुरू करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. 2 तास चक्का जाम, आंबा बागायतदारांचं आंदोलन स्थगित. ओंकार हत्तीला रोखण्यासाठी गोव्याचा वन विभाग सिंधुदुर्गात. आणि खरात प्रश्नावरून संजू परबांचा ठाकरे शिवसेनेवर पलटवार. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.